नमस्कार मित्रांनो, सुमुख क्रिएटिव्ह टेक या यूट्यूब चॅनलवर मी नंदू फणसेकर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय। मित्रांनो, आज मी आपल्यासाठी एक असं खेळणं घेऊन आलो आहे जे आपण पूर्वी जत्रेमध्ये खूप पाहिलं असाल, पण सध्या हे खूप दुर्मिळ होत चाललंय। आपले जे छोटे व्यावसायिक आहेत म्हणजे जत्रेमध्ये जे खेळणी बनवून विकतात, लाकडी खेळणी, अशा व्यावसायिकांसाठी हा व्हिडिओ खूप उपयोगी आहे। आपल्या जर आसपास असे जर कोण असतील तर त्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा। तसेच मित्रांनो, असं जर करून बनवून कोण विकत असेल तर त्यांच्याकडून हे नक्की खरेदी करा, कारण मित्रांनो ही स्वदेशी वस्तू आहे। आपल्याला आपला कल आता स्वदेशी वस्तूंकडे थोडा तरी वळवला पाहिजे। तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा। जास्त वेळ आपला घेत नाही, आपण व्हिडिओ पाहूया। हे आपण डबल का केले तर त्याला फेविकॉलने आपण चिटकवलं की त्याला एक कडकपणा येईल व ते मजबूत पण राहील।
मी आता ज्या पोझिशनला तो माणूस ठेवला त्याच पोझिशनला ठेवून आपल्याला गाठ मारायची आहे. त्यामुळे काय होणार की जेव्हा आपण हे खेळणं सरळ करू तेव्हा बरोबर त्या खेळण्याला त्या दोरींना असे पीळ पडतील. असे पीळ पडले म्हणजे आपलं हे खेळणं आता रेडी झालेलं आहे. आता आपलं हे खेळणं रेडी झालं आहे. आता आपल्याला करायचं काय आहे की त्या ज्या खालच्या 2 काट्या आम्ही हातात धरल्या त्या तुम्ही जवळ अशा प्रेस केला की तो माणूस गोलांट्या उड्या मारायला सुरू करणार. Walking alone, the streets are empty. The only thing I can see is my own silhouette. I'm getting stronger, step by step. The clock is ticking, but there's no time for regrets. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe, trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky. We are heroes tonight. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तसेच जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझा चॅनल सबस्क्राईब करा. बाजूलाच असलेली बेल आयकॉन क्लिक करा व नोटिफिकेशन ऑलवर सिलेक्ट करा, जेणेकरून माझे असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, सुरक्षित राहा, काळजी घ्या. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत. I need you to listen. I need you to hear and don't show.